नमस्कार, मी प्राची साळुंखे. साम प्रगतीचा मंत्र या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे ग्रॅज्युएट्स आणि अंडर ग्रॅज्युएट्ससाठी जॉब मार्गदर्शन. आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत शिक्षण तज्ज्ञ सी ए निलय मेहता. आपण त्यांचं स्वागत करूया. सर, कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत आहे. थँक्यू, थँक्यू व्हेरी मच. आज भारतात कुठलंही एज्युकेशन घ्या, जॉब मिळणं खूप अवघड झालंय. एमपीएससी, यूपीएससी पासून तर इंजिनिअरिंग पर्यंत आणि ग्रॅज्युएशन पासून तर एमबीए पर्यंत सर्व क्षेत्रामध्ये लाखो तरुण आज जॉबच्या प्रतीक्षेत आहेत. पण अशाही परिस्थितीत एक एज्युकेशन संस्था पुणे या ठिकाणी कार्यरत आहे, ज्यांनी 2008 सालापासून आजपर्यंत सर्वच्या सर्व नियमित विद्यार्थ्यांना जॉब दिलेत. एक वर्षाच्या स्मार्ट कोर्सेसमध्ये त्यांच्या स्किल्स घडवण्याच्या पद्धती एवढ्या आधुनिक आणि छान आहेत की अभ्यास करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला चांगला जॉब लागतोय. आणि त्या संस्थेला पण एवढा आत्मविश्वास आहे की पुणे सेंटरमध्ये नियमाप्रमाणे कोर्स पूर्ण करून देखील जॉब नाही लागला तर ते 1 लाख रुपयाचं बक्षीस देखील देतात. आणि हे त्यांचं खूप मोठं चॅलेंज आहे. आजचे आपले मार्गदर्शक सी ए निलय मेहता आहे. आपल्या निलया एज्युकेशन या संस्थेमधून दरवर्षी हजारो युवकांना उत्तम जॉब देतात. कॉमर्स सायन्समधील सर्व फ्रेशर ग्रॅज्युएट्सना देखील लाखोंची स्टार्टिंग सॅलरी मिळते. तर सरांचं काही विद्यार्थी 10 ते 15 लाखांचं उत्पन्न देखील कमवत आहेत. आणि जगभरातील नावाजलेले शेकडो कंपनीज सरांच्या विद्यार्थ्यांना रेग्युलरली रिक्रूट करतायत. खरं तर खूप मोठं यश आहे. सर, पुन्हा एकदा आपलं कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. आणि आता आपण विषयाकडे वळूयात. माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की आज आपल्या ग्रॅज्युएट्सना सर उत्तम जॉब मिळवण्यासाठी किंवा देण्यासाठी त्यांनी निलया आयकॅट्समध्येच का यावं किंवा या निलया आयकॅट्सची निवड का करावी? पहिली गोष्ट, जॉब मिळवणं हे सध्या यक्ष प्रश्न झालेला आहे सगळ्या मुलांच्या पुढं. लाखोंनी बेरोजगारी वाढली आहे. काय लागतं, काय लॉजिकली विचार करूयात की जॉब मिळवायला लागतं काय. पहिली गोष्ट, ज्या क्षेत्रात आपल्याला जॉब करायचा आहे त्या क्षेत्रामध्ये संधी पाहिजेत. जर संधीच नसतील तर जॉब मिळणारच कुठून आहेत. मग आता जर संधीच्या दृष्टीने बघितलं तर सगळ्या जगाला सध्या माहिती आहे की कॉमर्समध्ये प्रचंड संधी आहे. डिमॉनिटायझेशन, GST, गव्हर्नमेंटची करडी नजर पैशांवरती, ह्या सगळ्या गोष्टींमुळं कॉमर्स क्षेत्रामध्ये प्रचंड संधी. फायनान्स असू देत, अकाउंट्स असू देत, टॅक्सेशन, आणि ह्या क्षेत्रामध्ये निलया आयकॅट्स काम करते ही पहिली गोष्ट. तेच आता दुसरं क्षेत्र बघा ना, म्हणजे स्पर्धा परीक्षेचं जर क्षेत्र बघितलं तर 17 लाख मुलं आणि 17 लाख मुलांमध्ये 1000 ते 2000 जॉब. म्हणजे कितीही धावपळ केली तरी 16,98,000 मुलांना जॉब मिळणं शक्य नाही. 99% यश मिळणार नाही ह्याची खात्री. म्हणून पहिली गोष्ट, क्षेत्र म्हणून निलय आयकॅट्सनी निवडलेलं कॉमर्स हे अतिशय सुंदर. आता दुसरी गोष्ट, कॉमर्समध्ये यायचं म्हटलं तर स्किल्स हवेत. जॉब कुणाला मिळतो? मला फक्त डिग्री आहे, मी ह्या ठिकाणावरनं MBA झालोय म्हणून मला कुणी जॉब नाही देणार आहे आता. कारण आता भरपूर कॉलेजेस झाली, वेगवेगळ्या युनिव्हर्सिटी झाल्या. पहिल्यांदा कंपनी म्हणते मला स्किल्स दाखव, तू माझ्यासाठी काय काम करणार आहे. म्हणजे मुलांकडे ज्ञान हवंय, प्रॅक्टिकल स्किल्स हवे, त्याला काम करता येणारी टेक्नॉलॉजी हवी, अशा असंख्य गोष्टींचं कॉम्बिनेशन हवंय. आणि हे जे सामर्थ्य आहे हे सामर्थ्य निलया घडवतंय. नाहीतर बाकी दुसरे ऑप्शन्स बघा ना. पहिला ऑप्शन आपण MCOM MBA विचार करूयात. सगळं पुस्तकी ज्ञानच आहे. तिथे ना सॉफ्ट स्किल कम्युनिकेशन घडवलं जात आहे ना प्रॅक्टिकल स्किल घडवलं जात आहे. मग कसे जॉब मिळतात? आणि हे मी नाही म्हणत आहे, फक्त गव्हर्नमेंटच्या काही संस्था म्हणत आहेत की 93% त्या MBA आणि MCOM क्षेत्रातली मुलं जॉबसाठी योग्य नाही आहेत. आणि हे आम्ही देतोय इथं. किंवा छोटे छोटे काही कोर्सेस बघा, जे डिप्लोमा लेवलचे कोर्सेस आहेत किंवा कॉमर्समध्ये अगदी टॅलीचे वगैरे कोर्सेस. 3 महिन्यात जॉब देतो, 1 महिन्यात जॉब देतो. माणूस पूर्ण तयार व्हायला, त्याच्यामध्ये स्किल्स यायला वेळ लागतो थोडा. त्याला तो वेळ दिला पाहिजे. आणि आयकॅट्स ते करत आहे. 600 तास त्याला अगदी पर्सनलाइज एज्युकेशन देत आहे. एज्युकेशनची क्वालिटी, माझे शिक्षक 67 जणांचा स्टाफ आहे सध्या. छोटी इन्स्टिट्यूट नाही, 40,000 स्क्वेअर फीट प्रिमायसेस मध्ये हॉस्टेल पासून लायब्ररी पासून सर्व सुविधा प्रोव्हाइड केलेल्या आहेत. आणि तिथल्या 200 कॉम्प्युटरच्या लॅब वरती होणारं प्रॅक्टिकल एज्युकेशन, तिथल्या वातावरणात मुलगा फुलतो. आणि ही इतकी क्वालिटी दुसरी कुठं नाहीये. म्हणून मी फक्त जॉब द्या म्हणून निवड करा असं म्हणत नाही. मी हे सांगतो की माझ्याकडे आलात तर आय चॅलेंज यू की जर नियमित कोर्स केलात तर एकही मुलगा असा शक्य नाही की ज्याला मी जॉब देत नाही. त्याला जॉब नाही मिळाला तर जागेवर 1 लाख रुपये रोख बक्षीस देईन मी त्याला. सो निलयात या, ऍडमिशन घ्या निलया आयकॅट्स मध्ये आणि कोर्स करून जॉब घेऊनच बाहेर जावा. जॉब घेतल्यावरच हा कोर्स पूर्ण होतो. सर, तुम्ही आत्ताच म्हणालात की जॉब मिळणं फार अवघड झालंय.
पण तरीही तुम्ही 100% जॉब चॅलेंज देत आहे सर. तर असं विचारावं असं वाटतंय की खरंच जॉब मिळणं म्हणजे अवघड म्हणतायत तरीही एवढं सोपं आहे का? ही गोष्ट आहे. आता एक गोष्ट बघा ना, अवघड झालंय कारण आपण निवड चुकीची करतोय. मी पहिल्यांदाच तो मुद्दा म्हटलं, कारण लोक एकाच ठिकाणी पडत आहेत. आता इंजिनिअरिंगला लाखोनी लोक झाली, जॉब नाहीत मिळत आहेत. बँकिंग असू दे, स्पर्धा परीक्षा असू दे, तिथेही तीच व्यवस्था आहे. स्किल घेत नाहीयेत, एमकॉम एमबीए करा, त्या डिग्र्या गरजेच्या आहेत. बीकॉम एमबीए केलं पाहिजे, पण ते करताना स्किल घ्या ना. म्हणून आत्ता ह्या मुलांना अवघड जात आहे आणि सोपं एवढ्यासाठी आहे कारण जो कष्ट करतो ना त्याला ह्या जगात काहीही कमी नाही. स्वतःला बदला, योग्य मार्गाची निवड करा, कष्ट घ्या, स्वतःमध्ये स्किल्स निर्माण करा आणि हे सगळं जर केलं ना तर आय चॅलेंज यू की जगातली कुठलीही ताकद तुम्हाला यशस्वी होण्यापासून अडवू शकणार नाही. तुमचं यश हे तुमच्या हातात आहे. जॉब मिळवायला लागतं काय? एकदा यश योग्य क्षेत्र निवडलं की पहिली गोष्ट तुम्हाला ज्ञान पाहिजे. मी म्हणतो कायम की जॉब तुमच्या हातात आहे. पहिली गोष्ट तुम्हाला ज्ञान पाहिजे त्या क्षेत्राचं. म्हणजे आता कॉमर्स मधला विचार करूयात आपण, आयकॅटचा. तुम्हाला अकाउंट्स, टॅक्स, फायनान्स, बँकिंग, शेअर मार्केट हे सगळे प्रकार कळाले पाहिजेत, त्याचे लॉजिक कळाले पाहिजेत. नुसतं टॅली शिकून काही नाही होणार आहे. हे झाल्यानंतर दुसरी गोष्ट मग टेक्नॉलॉजी. आजच्या काळात जी टेक्नॉलॉजी लागते, सॅप असेल वगैरे, ती टेक्नॉलॉजी मास्टर पाहिजे. टेक्नॉलॉजी नंतर कम्युनिकेशन, माझी पर्सनॅलिटी, मग आले प्रॅक्टिकल स्किल्स आणि ह्याच्यानंतर ऍटिट्यूड्स. ह्या पाच गोष्टी म्हणजे नीतिमत्ता माणसाची. ह्या पाच गोष्टी असतील ना तर जॉब तुमच्या हातात आहे. हे जर डेव्हलप केलं तर जॉब नक्की मिळेल. म्हणून जॉब मिळवणं खूप सोपं आहे आणि निलय आयकॅट्स बरोबर ते अगदी हू हाताचा मळे म्हटलं तरी चालेल. सर तुमचा आत्मविश्वास सांगतोय सर की तुम्ही खरं बोलतात. मात्र तरी सर आपलं निलय आयकॅट्स काय अशी जादू करतं की विद्यार्थ्यांना 100% जॉब मिळतो? मॅडम हा नुसताच आत्मविश्वास नाहीये, हा अनुभव आहे. 2008 पासून आज चेष्टा नाहीये की जेव्हा मी शून्यातनं हे कोर्स चालू केले, आज पुण्यातल्या L&T मध्ये जवळजवळ 40-50% स्टाफ कमीत कमी माझा आहे. ज्या कंपनीची राफेल विमानं आहेत, 3D डिसॉल्ट कंपनी, त्या कंपनीत आज मेजॉरिटी फायनान्स मधली टीम ही माझ्या इथून रिक्रूट करते. आज इन्फोसिस असू द्यात, UBS सारख्या जगातल्या कंपन्या असू द्यात, ह्या सगळ्या कंपनी माझ्या इथून रिक्रूट करतायत मुलं आणि कित्येक मुलांचं आयुष्य क्रिएट होत आहे. हा खरं तर कॉन्फिडन्स आहे. आणि आम्ही खरं तर जादू नाही करत आहे, आम्ही एक आदर्श शिक्षक आहोत. आम्ही काय केलं, पहिल्यांदा कॉमर्स क्षेत्र निवडलं. ह्या कॉमर्स क्षेत्रात खूप मागणी होती कारण कंपन्या आहेत, त्यांना जॉब करणारी लोक पाहिजेत, पण स्किल्ड मुलं नाहीयेत. म्हणून ह्या कॉमर्स क्षेत्रात आम्ही दोन कोर्सेस तयार केले. एक कॅम कॉर्पोरेट अकाउंट्स मॅनेजर, ज्याच्यामध्ये अकाउंट्स आणि टॅक्स मध्ये मास्टर केलं जातं बरोबर काही सब्जेक्ट्स, आणि दुसरा CAFM कॉर्पोरेट अकाउंट्स अँड फिनान्स मॅनेजर प्लस टॅक्सेशन शिकवून ह्याच्यामध्येही फायनान्सचा ऍडव्हान्स लेवल कोर्स आहे. आणि ह्या दोन लेवल कोर्सेसमध्ये आम्ही पहिला विचार केला, इंडस्ट्रीला काय हवंय, त्यांना पहिल्यांदा नॉलेज हवंय. मग अशी म्हटल्याप्रमाणे ही पंचसूत्री, आम्ही ते सगळं लेटेस्ट नॉलेज घेतलं. अकाउंटिंग, त्याच्या इंट्रा कशा करायच्या, फायनलायझेशन कसं करायचं, टॅक्स कसे फायनल करायचे, फायनान्स कुठून उपलब्ध करायचा, फायनान्सची मॅनेजमेंट कशी करायची, टॅक्सचे रिपोर्ट्स रिटर्न्स कसे बनवायचे. मग आम्ही टेक्नॉलॉजी शिकवायला घेतली, जी लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे. नुसतंच टॅली नाही तर टॅलीच्या पुढे जाऊन पण SAP शिकवलं जातं. ऍडव्हान्स वर्ड, ऍडव्हान्स एक्सेल, टॅक्सेसचे सगळे पोर्टल्स कशा पद्धतीनं वापरायचे, GST पोर्टल्स कशा पद्धतीनं वापरायचे, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मुलांना मास्टर केलं जातं. टेक्नॉलॉजी नंतर सगळ्यात मोठी खासियत निलय आयकॅटची ती म्हणजे आम्ही प्रॅक्टिकल अनुभव देतो. 8-10 कंपन्यांचं रिअल काम करायला लावतो त्यांना. आणि जेव्हा ही मुलं काम करतात ना रिअली कॉम्प्युटरवरती, वेगवेगळ्या काही हॉटेल्स असतील, काही सर्व्हिस सेक्टर कंपनी, आणि जेव्हा त्यांचे बॅलन्स शीट फायनलायझेशन करतात, त्यांना कॉन्फिडन्स येतो की मी करू शकतो हे काम. हा कॉन्फिडन्स आला की ही मुलं खूप ग्रेट होतात आणि ते रिअल लाईफ मध्येही तेवढाच परफॉर्मन्स करतात. मग चौथी गोष्ट ह्याच्यानंतर आम्ही देतोय ती म्हणजे कम्युनिकेशन स्किल. अहो अगदी मराठी मीडियम मधल्या आलेल्या मुलांना आम्ही पर्सनली इंग्लिश शिकवतो. त्यांना पहिल्या दिवशीपासून कंपल्शन आहे की तुमचे ड्रेस बदलले पाहिजेत, तुमची हेअरस्टाईल बदलली पाहिजे, तुम्ही क्लीन शेव मध्ये या. कारण माणसाची पर्सनॅलिटी, मीही गावाकडनं आलोय, एक काळ माझी भाषा म्हणजे ए काय करतो रगान्या तू अशी होती. पण मी स्वतःला बदललं, मी कपडे बदलले, माझी भाषा बदलली, आणि हे सगळे ह्या मुलांना करायला लावतोय. आणि त्याच्याबरोबर पाचवी गोष्ट ऍटिट्यूड शिकवतोय की चांगला माणूस म्हणून कसं जगायचं, एक हॅपी माणूस कसं, फॅमिलीसाठी चांगला माणूस, आणि त्याचा इम्पॅक्ट त्याच्या लाईफवर होतो. आणि म्हणून इथली सगळी मुलं यशस्वी होत आहेत आणि प्रचंड प्रमाणात यशस्वी होत आहेत. ही जादू नाहीये,
हे क्वालिटी एज्युकेशन आहे, हे लॉजिकल विचार करून दिलेलं एज्युकेशन आहे. बिल्कुल सर. सर तुम्ही म्हणालात आता की निलयाचे जो व्यक्ती किंवा जो विद्यार्थी निलयाचे नियमित कोर्सेस करतो तर त्याला हे यश मिळतं. तर नियमित कोर्सेस करतो म्हणजे नेमकं काय? मॅडम पहिली गोष्ट, काही काही मुलं अशी पण आहेत की यांना स्वतःला बदलायचं नसतं, दाढी तशीच ठेवतात, बोलल्यासारखं अजून पण मला हे नाही ते नाही असं बोलत. जर तुम्ही बदललंच नाही तर जॉब द्यायला मी काही जादूगर आहे का किंवा देव? म्हणून पहिली गोष्ट कि बाबा तुम्ही नियमित राहा, कष्ट तुम्ही केले तर हे क्षेत्र असं आहे की मी तुम्हाला गॅरंटी देतो. म्हणून नियमित म्हणे आम्ही काही गोष्टी सांगितल्या. पहिली गोष्ट, तुम्ही आलेल्या दिवसापासून स्वतःचे ड्रेस, थोडीशी भाषा हळूहळू बदला, आम्ही साथ देऊ तुम्हाला पण हळूहळू भाषा बदला, थोडा तरी अभ्यास करून पास तरी व्हा रे कमीत कमी. म्हणजे पहिली गोष्ट परफॉर्मन्स करावा. दुसरी गोष्ट, आम्ही स्किल घडवले पाहिजेत ना, कारण जॉब स्किलला मिळतो आणि हे स्किल घडवण्यासाठी तो मुलगा माझ्यासमोर आला पाहिजे. म्हणून तुझा अटेंडन्स कमीत कमी 90% पाहिजे. माणूस आहे, थोड्याफार सुट्टा होणारच, आणि 90%लाही 1-2% कमी झाला तरी आम्ही त्रास नाही देत मुलांना की ठीक आहे रे घेऊन जा, हां काही हरकत नाही आहे. तर 90% अटेंडन्स पाहिजे. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा कोर्स जॉब लागल्यानंतरच संपतात. कॅम आणि CFM चे कोर्स निलयाचे जॉब लागल्यावरच संपतात. आम्हाला ती गरज आहे की मुलांनी जॉब लागल्यापर्यंत आम्ही त्याला साथ देऊ आणि त्यानं जॉब लागल्यापर्यंत आम्हाला सोडायचं नाही, तोपर्यंत त्यानं योग्य तेवढा अटेंडन्स देत राहायचं, थोड्याफार सुट्ट्या होऊ देत. बस या तीन गोष्टी झाल्या ना, असं एक शक्य नाही माझ्याकडे की ज्याला मी जॉब देणार नाही. दॅट इज माय चॅलेंज. क्या बात आहे सर. सर निलयाच्या विद्यार्थ्यांना वार्षिक पगार नेमका किती असतो, म्हणजे सुरुवात कुठून होते? आता गेल्या मागच्या 3-4 वर्षातले हे अगदी लेटेस्ट मधला काही अनुभवाचा विचार केला तर अगदी गावातनही आलेली काही मुलं आहेत, नगरची. आता माझ्याकडं कदाचित नावं असतील ह्या मुलांची लिहिलेली. हा ज्योती जायभाय म्हणून एक अहमदनगरची मुलगी आहे, 4 लाखांचा स्टार्ट मिळाला. एक योगिता एक होती, योगिता खटांगळे, तिला 4 लाखाच्या आसपास सुरुवात मिळाली. ओंकार सडोलीकर म्हणून आहे, त्याला 4 लाखाच्या आसपास. एक मुलगा आहे कोल्हापूर भागातला, त्याला 4.85 लाख पण सुरुवात मिळालेली. म्हणजे अशीही मुलं आहेत की ज्यांना 4 लाख 3 लाख 5 लाख सुरुवाती मिळत आहेत, आणि अशीही काही मुलं आहेत की जे तेवढा अभ्यास करत नाहीत, तेवढं स्वतःला बदलत नाहीत, मग त्यांना 1.20 लाख ते 2 लाख 2.25 लाख अशा पद्धतीनं साधारणतः सुरुवात मिळते. आणि कंपन्या मिळताना पण मग काही जणांना MNC मिळतात, काही जणांना SMEs मीडियम स्केल कंपनी अशामध्ये, आणि कामाचे जे प्रकार आहेत वेगवेगळे ते प्रकार पण, अकाउंट फायनान्स टॅक्स मधली एखादी प्रोसेस किंवा सर्व कामं, अशी वेगवेगळी कामं मिळतात. पण एकंदरीत मुलांना सुरुवात छान मिळत आहेत. बिलकुल सर. सर तुम्ही पगाराबद्दल सांगितलं, मला कंपन्यांबद्दल सविस्तर तुमच्याकडनं जाणून घ्यायचं, मात्र थोडंसं थांबतोय, वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठे जाऊ नका, पाहत राहा साम टीव्ही. ब्रेक नंतर साम प्रगतीचा मंत्र मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. ग्रॅज्युएट्स आणि अंडर ग्रॅज्युएट्स साठी जॉब मार्गदर्शन आपल्याला करतायत निलय मेहता सर आपल्या सोबत आहेत. सर ब्रेकला जाण्याच्या आधी तुम्ही सांगितलं की पगार साधारण कुठून सुरू होतो आणि कितपत मिळू शकतो, तर साहजिक आहे सर 4 लाखाचं पॅकेज आजच्या घडीला काही जणांना 1.20 लाखापासून पण मिळतात. 4 लाखाचं पॅकेजही तुमच्या 3 विद्यार्थ्यांना मिळालं, इट्स नॉट अ स्मॉल थिंग. मी 3 उदाहरणं दिली तुम्हाला फक्त. पण सर ह्या पगारामध्ये पुढे जाऊन ग्रोथ कशी होते? आता ह्याच्यामध्ये बघा, एक गोष्ट आहे, हे सेक्टर आहे ना अकाउंटचं, हे ग्रोथचं सेक्टर आहे. म्हणजे भले टेकडी चढायची असो किंवा एव्हरेस्ट, सुरुवात तर खालूनच करावी लागते. पण जर स्किल असतील ना तर तो माणूस एव्हरेस्टवर चढू शकतो. आणि जी मुलं स्किल्ड आहेत ना, ती मुलं आज वार्षिक 10-12 लाख 8 लाख 15 लाख या उत्पन्नापर्यंत पोहोचलेली आहेत. कौशिक सारखी मुलं आहेत, सतीश बेलगमवार सारखी आहेत, ज्ञानेश्वर थोरात सारखी काही मुलं आहेत, काही अगदी सुजित अठल्ले सारखी 3 वर्षापूर्वी कोर्स कम्प्लीट केला आणि आज 6.5 लाखाचं पॅकेज आहे त्याला. सुरुवात त्याची 2.25 लाखापासून झालेली होती रफली. प्रशांत वेलीकर म्हणून दौंडचा आहे, त्याचीही सुरुवात माझ्यामध्ये 1.5 लाखाच्या आसपास कुठेतरी झालेली, पण 2 वर्षात तोही 4.5-5 लाखाच्या आसपास पोहोचला. म्हणजे ह्या ग्रोथ पण खूप सुंदर होत आहेत आणि ही खरं तर निलयाची ताकद आहे. मी सगळ्या प्रेक्षकांना सांगेन की जॉब लागणं निलयामध्ये खरं तर सोपं आहे, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे त्या काळानुसार ना एक दिवस यावा की तुमचं महिना इन्कम 1 लाख व्हावं, मग त्याला 7 वर्ष लागतील 8 वर्ष लागतील 10, त्याच्यासाठी कौशल्य घ्या आणि कष्ट लावून करा काम. नक्कीच. आणि सर निलयाची जे कोर्सेस आहेत त्यांचा कालावधी किती आहे आणि साधारण किती कालावधीनंतर जॉब लागतो?
निलयाचे हे कोर्सेस साधारणतः आता कॅम सीएएमचा कोर्स आहे तो 7 महिने किंवा 12 महिन्यात संपतो. 3 तास आणि 2 तास असे वेगवेगळे व्हेरिएशन आहेत त्याच्यात. आणि सीएफएमचा 1 वर्षात हे कोर्स 2 भागात घेतले जातात. पहिल्या भागात कोर्स संपतो आणि हा कोर्स संपला की लगेच दुसरा भाग कोर्स चालू होतो ज्याला आम्ही इंटरव्ह्यू बॅच किंवा इंटरव्ह्यू कोर्स म्हणतो. जोपर्यंत मग त्या इंटरव्ह्यू भागात इंटरव्ह्यू कोर्स मध्ये मुलांना इंटरव्ह्यूची प्रॅक्टिस करून घेणं, प्रिपरेशन करणं, रोज रिव्हिजन्स घेणं, जेणेकरून मुलं पॉझिटिव्ह राहतील, त्यांना इंटरव्ह्यूला रेग्युलरली पाठवणं, किंवा काही मुलांना स्वतः इंटरव्ह्यू मिळतात ते स्वतः इंटरव्ह्यूला जातात, अशा पद्धतीने पाठवलं जातं. आणि जोपर्यंत मुलाला जॉब लागत नाही तोपर्यंत ही इंटरव्ह्यू बॅच चालू होते. आणि साधारणतः ना फायनल एक्झामच्या रिझल्ट पासून महिन्याच्या आत 70-80% मुलांना जॉब लागतो. आणि काही जण जे थोडे डिले होतात त्यांना आम्ही गॅरंटेड सांगतो की रिझल्ट पासून 6 महिन्याच्या आत जॉब लावणं ही पूर्णतः आमची जबाबदारी. तुम्ही आम्हाला साथ द्यायची, जॉब लागल्यावर बाहेर पडायचं, आम्ही जॉब लागूपर्यंत तुम्हाला साथ देऊ. क्या बात आहे सर. साधारण निलयाचे जे हे कोर्सेस आहेत ते कोणासाठी आहे, म्हणजे कोण कोण ऍडमिशन घेऊ शकतं आणि कुठे हे कोर्सेस होतात? निलयाचे कोर्सेस साधारणतः बीकॉम बीबीएच्या अंडर ग्रॅज्युएट्सनी करावे, किंवा हे सेक्टर सोडून दुसऱ्या सेक्टरमधली बीएससी बीई झालेली मुलं त्यांनी त्यांच्या ग्रॅज्युएशन नंतर हे कोर्सेस करावेत, किंवा काही मुलं एमबीए झाल्यानंतर पण ह्या कोर्सेसला येतात. गृहिणींसाठी अतिशय उपयुक्त आहेत. आणखी काही बिझनेसमन येतात ह्या कोर्सेसला. तर एकंदरीत सर्व ग्रॅज्युएट्स आणि अंडर ग्रॅज्युएट्स पण थोडा तरी तो बऱ्यापैकी मार्क्स हुशार असणारा फेल असणारा मुलगा नसावा, त्यांच्यासाठी हे कोर्सेस अतिशय उपयुक्त आहेत. हे कोर्सेस पुणे येथील शाखेत, तसेच नाशिकला एक शाखा आहे आणि बारामती एक शाखा आहे, अशा 3 शाखांमध्ये हे कोर्सेस घेतले जातात. आता ऍडमिशन चालू आहेत त्या कोर्सेसच्या. ग्रेट सर. जॉब करत असलेली व्यक्ती हे कोर्सेस करू शकते, कारण तुम्ही आता म्हणालात की गृहिणी देखील करू शकतात, तर मग त्याच्यासाठी साधारण पात्रता काय लागते? आता हीच ग्रॅज्युएट किंवा अंडर ग्रॅज्युएट ह्या दोघांनाही आम्ही जॉब देतो आहोत. सीएफएम कोर्सला हा तुम्ही थर्ड इयर ग्रॅज्युएशन किंवा ग्रॅज्युएट कम्प्लीट असलेला आहात. आता जॉब असणाऱ्यांसाठी बघितलं ना, तर सकाळी 2 तासाची बॅच असते 7 ते 9, ती बॅच करून तो पुढे जॉब करू शकतो. आणि मग कोर्स झाला की त्याला भरपूर इम्प्रुव्हमेंट होतात. जशा शिंदे वगैरे सारख्याही माझ्याकडे काही केसेस आहेत की इम्प्रुव्हमेंट थांबल्यात, आता कोर्स करतो आणि मग पुढे इम्प्रुव्हमेंट होतात. किंवा एखाद्यांचा बीपीओ सेक्टर असतो, तिथे कंटाळा आलाय सर, तिथे ग्रोथ नाहीये, ते येतात जॉब बरोबर आणि मग इथून कोर्स करतात. तसंच गृहिणींसाठी तर अतिशय उत्तम. लीना सारख्या काही गृहिणी आहेत, अंजली वाजपेयी सारख्या काही गृहिणी होत्या की ज्यांना आज 5-5, 6-6 लाखाची पॅकेज आहेत. अंजलीजी तर इन्फोसिसमध्ये फायनान्स कंट्रोलर म्हणून काम करतायत. लग्नाचा 7-8 वर्षाचा गॅप झाल्यावर त्यांनी कोर्स केला. कॉन्फिडन्स ब्रेक झालेला असतो, सगळा अभ्यासाची टच सुटलेला असतो. आम्ही अगदी बेसिक पासून शिकवतो ना, तेव्हा हा कॉन्फिडन्स येतो. तर मग गृहिणी करता तर हा अतिशय सुंदर ऑप्शन. ग्रेट सर, खूप छान. आणि सर आता तुम्ही म्हणालात की इन्फोसिस मध्ये देखील तुमचे विद्यार्थी आहेत, तर मला या कंपन्यांबद्दल सविस्तर जाणून घ्यायला आवडेल की साधारण कुठल्या कुठल्या कंपन्यांमध्ये तुमचे विद्यार्थी रिक्रूट होतात? आता बऱ्याचशा एमएससी कंपन्या आहेत, एमएसएमई कंपन्या आहेत, स्मॉल स्केल, मिडियम स्केल, मोठ्या मोठ्या डसॉल्ट सारख्या, बीएनवाय सारख्या युएस मधल्या कंपनीज आहेत काही. तर बऱ्याचशा इंडियन मल्टीनॅशनल कंपनी अशा सर्व प्रकारच्या, कारण प्रत्येक कंपनीला फायनान्स आणि अकाउंटचा माणूस लागतोय, त्याच्यामुळं भरपूर वाईड व्हरायटी कंपनी आहेत की जिथं आमची स्टुडंट जॉईन होत आहेत. बिलकुल सर. आपण आता कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यावर येऊन थांबलेलो आहोत, तर मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि त्यांना त्यांच्या स्वप्नातला जॉब लवकरात लवकर मिळावा म्हणून त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल, थोडं सविस्तर सांगाल. पहिली गोष्ट, तुम्हाला माणसाला शेवटी एक आयुष्य जगायचं असतं सुंदर, आणि हे आयुष्यात फिनान्शियल रिलायबिलिटी पाहिजे की मी ठराविक रक्कम कमवतोय, माझी फॅमिली सुखी राहतीये. म्हणून निवड करताना फक्त ग्लॅमरच्या मागं, 2-4 लोक यशस्वी झाली आहेत म्हणून त्या क्षेत्रात जायचं, माझे मित्र चाललेत लाखोनी, गोंधळ तिकडे आहे म्हणून मी तिकडे जायचं, असे निर्णय घेऊ नकात. पहिली गोष्ट करा ते म्हणजे क्षेत्र योग्य निवडा. विचार करा शांत डोक्याने, कुठल्या क्षेत्रामध्ये भरपूर चान्सेस आहेत, पुढचं 10 वर्षाचं फ्युचर कुठल्या क्षेत्रात आहे, तिथं कमीत कमी किती आणि जास्तीत जास्त किती मला उत्पन्न मिळू शकेल, हा पहिला विचार करा. आणि मी त्या बाबतीत नक्कीच सांगेल की कॉमर्स क्षेत्र हे अतिशय सुंदर आहे, पुढचे 20 वर्ष कॉमर्सची आहेत, कॉमर्स क्षेत्रात नक्की या, तुम्हाला मनापासून ही तर भरपूर ऑपॉर्च्युनिटी मिळतील. आणि जर कष्ट केले ना थोडे पण, तर आय प्रॉमिस यू तुम्ही अपयशी नाही होणार ह्या क्षेत्रामध्ये. पहिल्यांदा क्षेत्र उत्तम निवडा, आणि क्षेत्र उत्तम निवडल्यावर दुसरी गोष्ट, संस्था चांगली निवडा.
त्या संस्थेला. म्हणजे आज जेव्हा मी आयकॅट चालवतोय ना, मी स्वतः चार्टर्ड अकाउंटंट पण पॅशन, आई बाबा दोघही टीचर म्हणून मी पॅशननी आलो. आज मी मनापासून मुलांना शिकवतो. 90-95% मुलं अशी हॅप्पी असतात, खुश असतात, थोडीशी काही असतात निगेटिव्ह. पण ह्या मुलांना अगदी ए बाबा रे बोल बरं, इंग्लिश बोलायला लाग, अरे बदल की रे कपडे जर असे, धाडी करायला लाग अरे, असं पकडून पकडून सांगावं लागतं. बिलकुल. त्यांना इम्प्रूव्ह करतो, कष्ट घे, होमवर्क चेक कर. म्हणजे घरी फोन करतो आई बाबांना आम्ही, तुमचा मुलगा 3 दिवस आला नाहीये हो, त्यांना होमवर्क करत नाहीये हो. मुलांना वाटतं हे सगळं की हे असं कसं, पण हे केल्यावरच यश घडतं. म्हणून दुसरी गोष्ट कष्ट करा, तिसरी गोष्ट जी म्हणतोय, दुसरी गोष्ट संस्था छान निवडा आणि निलया खूप सुंदर आहे. आम्ही मनापासून प्रयत्न करतोय की माझा प्रत्येक मुलगा, इथलं इन्फ्रास्ट्रक्चर, प्रत्येक टीचर, प्रत्येक टीम मेंबर तुम्हाला घडवण्यासाठी झडपड करतोय, झटतोय, तुम्ही साथ द्या. तिसरी गोष्ट जी गरजेची आहे, कष्ट करा, स्वतःला बदला, कुठल्याही क्षेत्रात असू द्या. जगानुसार पर्सनॅलिटी, जगानुसार ज्ञान, जगाच्या गरजेनुसार टेक्नॉलॉजी आत्मसात करा. मग कसं शक्य आहे की तुम्हाला जॉब मिळणार नाही? अरे नक्की मिळणारच. जगात भली देर आली ना तरी दुरुस्त नक्की येते. एक दिवस नक्की येतो की जेव्हा आपण म्हणू शकतो हम होंगे काम याब एक दिन. आणि मी नुसतं हे म्हणत नाहीये, मी हे कागदावर लेखी देतोय, 100% जॉब गॅरंटी स्टॅम्प पेपरवर. तुम्ही ह्या कंडिशन्स पूर्ण करा, नियमितपणे या, मी तुम्हाला जॉब देतो. आणि नुसतं जॉबसाठी म्हणून आयकॅट्सला येऊ नका. जॉब बरोबर महत्वाचं आहे, जॉब तर 100% मिळणारच, नो डाऊट त्याच्याबाबत. पण त्याच्याबरोबर एक दिवस 1 लाख कमवायचं स्वप्न घेऊन या, दर महिना 1 लाख कमवायचं. आणि त्या दृष्टीनं आपण तयार होऊयात, स्किल्स घडवूयात. वेळ लागेल त्याला 1 लाख कमवायला, कदाचित 7 वर्ष 10 वर्ष, आणि ते तुमच्या कष्टांवर डिपेंड आहे. पण त्या दृष्टीने मी तुम्हाला तयार करीन. माझं आणि माझ्या संपूर्ण टीमचं वचन आहे की आम्ही खूप प्रामाणिकपणे आणि जीव लावून शिकवतो. अशी संस्था, असं दुसरं एज्युकेशन अगेन चॅलेंज कुठल्याच ठिकाणी आणि कुठल्याच क्षेत्रात नाही. एकदा जर व्हिजिट कराल तुम्हालाही तो अनुभव येईल की यस, ह्या लोकांमध्ये काहीतरी वेगळेपण आहे, ह्या जागेत काहीतरी वेगळेपण आहे. बिलकुल सर. आणि सर, जनरली तुम्ही आता सांगितलं की आम्ही मुलांच्या जे काही त्यांची पर्सनॅलिटी आहे ते इम्प्रूव्ह करण्यामध्ये आम्ही त्यांची मदत करत असतो. खरं तर ही गोष्ट शाळेच्या आयुष्यामध्येच होत असते, शालेय जीवनातच होत असते. मात्र कॉलेजमध्ये आल्यानंतर ह्या गोष्टींकडे फारसं लक्ष दिलं जात नाही सर. प्रोफेसर लोक येतात, शिकवतात, निघून जातात सर. मात्र ते काम देखील निलया करतात. इट्स व्हेरी बिग थिंग. खूप छान सर, तुमच्या भावी वाटचालीसाठी आणि निलयाच्या देखील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तुम्ही कार्यक्रमात आलात आणि आमच्या प्रेक्षकांना एवढं छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. थँक्यू, थँक्यू व्हेरी मच. साम प्रगतीचा मंत्र मध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा साम टीव्ही.